हॅलो, गुड आफ्टरनून एव्हरीवन. लास्ट लेक्चरला आपण पाहिलं होतं रिलेशनशिप ऑफ इकॉनॉमिक्स रिलेशनशिप. देन आता आपण पाहणार आहोत इक्वेशन्स. सो इक्वेशन्स मध्ये एक्झॅक्ट काय म्हटलेलं आहे ते आपण बघूयात. इकॉनॉमिक थेअरी इज अ व्हर्बल एक्सप्रेशन ऑफ द फंक्शनल रिलेशनशिप बिटवीन इकॉनॉमिक व्हेरिएबल्स where the verbal expression are transformed into algebraic form, we get equation. म्हणजे काय म्हटलं की काल आपण पाहिलं रिलेशनशिप की इकॉनॉमिक थेअरी मध्ये जे व्हेरिएबल्स आहेत ते एकमेकांशी काय रिलेटेड आहेत. फंक्शनल रिलेशनशिप बिटवीन इकॉनॉमिक व्हेरिएबल. सो आपण त्याच्यामध्ये इकॉनॉमिक फंक्शनल रिलेशनशिप बिटवीन इकॉनॉमिक व्हेरिएबलची फंक्शनल रिलेशनशिप पाहिले. मग हेच फंक्शनल रिलेशनशिप ज्या वेळेला अल्जेब्रिक मध्ये कन्वर्ट होतात, म्हणजे मॅथमॅटिक्स मध्ये कन्वर्ट होतात, त्यावेळेस काय होतं की ह्याचं इक्वेशन बनतं. द टर्म इक्वेशन is a statement of equality of two expression of variables. The two expression of equations are called the sides of equation. Equation are used to calculate the value of an unknown variables. An equation specifies the relationship between dependent and independent variable. Each equation is a concise statement of particular relations. काय म्हटलं त्यांनी की इक्वेशन जे आहे ते दोन साईडला एक इक्वल टू साइन मध्ये तुम्हाला दाखवलं जातं. म्हणजे काय तर लेफ्ट साइड इक्वेशन आणि राईट साइड इक्वेशन आणि मध्ये इक्वल टू साइन. त्याच्याने काय होतं की दोन इक्वेशन सेम आहेत हे तुम्हाला दाखवलं जातं. याचा फायदा काय होतो की याच्यामुळे काय होतं की एखादं जर त्याच्यातलं म्हणजे दोन साइड्स येतात, राईट साइड आणि लेफ्ट हँड साइड आणि राईट हँड साइड. आता याच्यामध्ये राईट हँड साइडचा किंवा लेफ्ट हँड साइडचा कोणता तरी एक व्हेरिएबल जर अननोन असेल, मिस असेल, तर तुम्हाला ते फाइंड आउट करता येतं इक्वेशनमुळे. द इक्वेशन द रिलेशन बिटवीन द डिपेंडंट अँड इंडिपेंडंट व्हेरिएबल्स. इक्वेशन काय करतं की तुम्हाला डिपेंडंट आणि इंडिपेंडंट व्हेरिएबल मधलं रिलेशन काय आहे ते स्पेसिफाय करतं. इच इक्वेशन इज कन्साइज स्टेटमेंट ऑफ पर्टिक्युलर रिलेशनशिप. आता आपण त्याचं एक एक्झाम्पल पुढे बघूया, त्यांनी दिलेलं आहे. फॉर एक्झाम्पल द फंक्शनल रिलेशन बिटवीन कन्झम्पशन अँड इन्कम टेक द डिफरंट फॉर्म्स. आता इथे त्यांनी एक इन्कम आणि कन्झम्पशनचं रिलेशन कसं आहे ते आपल्याला आणि ते चेंज कसं होतं ते आपल्याला एक्झाम्पल मध्ये दिलेलं आहे. द मोस्ट सिंपल इक्वेशन इज सी इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट वाय स्टेट द कन्झम्पशन. आता ह्या इक्वेशन मध्ये काय दाखवलंय, सी इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट वाय. सो सी म्हणजे कन्झम्पशन आणि वाय म्हणजे इन्कम. सो कन्झम्पशन इज इक्वल टू इन्कम हे त्यांनी त्यांच्या इक्वेशन मध्ये दाखवलंय. मग याच्यामध्ये ए सुद्धा त्यांनी पुट केलेलं आहे बघा, स्मॉल ए. आता स्मॉल एचा मिनिंग काय होतो, तर स्मॉल ए चेंज झाला तर त्या इन्कमची व्हॅल्यू चेंज होते. म्हणजे सपोज आता आपण असं पकडू धरून चालूयात की ए ची व्हॅल्यू 1 आहे. 1 आहे म्हणजे काय की इन्कम जेवढा आहे, म्हणजे इन्कम जर माझं 100% आहे तर त्याच्या पूर्ण भाग मी कन्झम्पशन करतोय. इन्कम जो माझा 100 रुपीज आहे आणि ए जो आहे माझा तो 1 आहे तिथे. म्हणजे काय की मी पूर्ण त्याचा जेवढा पण आहे 100% इन्कम जो आहे तो कन्झ्युम करतोय. आता ए ची व्हॅल्यू जर माझी 50 झाली, 50% सॉरी 1/2 झाली, ए ची व्हॅल्यू काय 1/2 झाली, तर मी काय करणार की माझ्या इन्कम मधला हाफ पार्ट जो आहे तो कंझ्युम करणार. आलं लक्षात. किंवा तिथे जर त्याची व्हॅल्यू 1/4 झाली ए ची व्हॅल्यू, तर माझ्या इन्कमच्या 1/4 व्हॅल्यू काय करणार मी कंझ्युम करणार. सो ए म्हणजे काय की हे तुमच्या इन्कमचा किती पार्ट तुम्हाला. सो वाय तुमचा कॉन्स्टंट राहतो, सी कन्झम्पशन तुमचं हे राहतं, पण कन्झम्पशन डिपेंड कशावरती आहे, त्या ए वरती, ए व्हेरिएबल. सो ए जेवढं असेल तेवढा कन्झम्पशन कमी होणार. आता इथे लक्षात घ्या, हिअर ए इज अ कॉन्स्टंट आणि ए ची एक त्यांनी कंडिशन दिलेली आहे की ए कसा असावा. तर ए इज द व्हॅल्यू ऑफ ए इज ग्रेटर दॅन 0. ए ची व्हॅल्यू 0 पेक्षा जास्त असावी बट लेस दॅन 1. काय म्हटलंय, ग्रेटर दॅन 0 बट लेस दॅन सॉरी बट नाहीये, ग्रेटर दॅन 0 बट लेस दॅन 1. 1 पेक्षा कमी आणि 0 पेक्षा जास्त. कारण 1 म्हणजे काय 100%. 100% पेक्षा जास्त तर तुम्ही त्याच्यावरती खर्च करू शकत नाही. कन्झम्पशन म्हणजे 100 रुपये तुमचं इन्कम आहे आणि 110 रुपये तुम्ही खर्च करू शकत नाही. 10 रुपये त्यासाठी तुम्हाला लोन घ्यावं लागेल, 10 रुपीजचं लोन घ्यावं लागेल. त्याच्यामुळे तसं म्हटलं त्याने की जेवढं तुमचं इन्कम आहे त्याच्या 100% पर्यंत तुम्ही कंझ्युम करू शकता आणि 0% पर्यंत म्हणजे 100 to 0 याच्या 1 to 0 त्यांनी म्हणून म्हटलेलं आहे की 1 जो पार्ट आहे तुमचा, म्हणजे सपोज तुमचा 100 रुपये इन्कम आहे तो पूर्ण 1 पार्ट समजून चला. मग त्याचं 1/2 म्हणजे 50 रुपीज, 1/4 म्हणजे 25 रुपीज.
सो अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती कंझ्युम करू शकता. म्हणून म्हटलंय 0 इज सॉरी a is greater than 0 but less than 1. Okay, 1. Thus the equation shows that c is a constant proportion ऑफ इन्कम. सो सी जे आहे ते कॉन्स्टंट प्रपोर्शन ऑफ इन्कम वरती ते डिपेंड आहे. फॉर इन्स्टन्स इफ ए इज हाफ देन कन्झ्युमर वुड ऑलवेज स्पेंड 50%. हेच मी तुम्हाला सांगितलं. जर ए हाफ असेल तर कन्झ्युमर काय करेल की त्याच्या इन्कमच्या 50% जे आहे ते कन्झ्युम करेल. द इक्वेशन शोज दॅट इफ इन्कम इज 0 कन्झम्पशन विल ऑल्सो बी 0. आणि जर तुमचा ए 0 असेल तर तुमचं कन्झम्पशन पण 0 असणार आहे. सो त्याने मग पुढे C is equal to A plus BY is it another form of consumption function. Here value of A is positive. आता याच्यामध्ये काय म्हटलंय की A ची व्हॅल्यू जी आहे पॉझिटिव्ह आहे आणि B काय आहे, B is greater than 0 and less than 1. सो ही नेक्स्ट फॉर्म आहे. सो एवढं लक्षात ठेवा. आपल्याला काय लक्षात ठेवायचं इथे की A जो आहे हा 1 पेक्षा कमी आणि 0 पेक्षा जास्त असावा. ए म्हणजे काय की किती पर्सेंट किंवा तुमच्या इन्कमचे किती पार्ट तुम्ही कंझ्युम करणार आहात. ओके, सो हे याला म्हटलं जातं इक्वेशन. देन टोटल ऍव्हरेज अँड मार्जिनल रिलेशन्स. आता नेक्स्ट टोटल ऍव्हरेज अँड मार्जिनल रिलेशन्स. टोटल ऍव्हरेज अँड मार्जिनल रिलेशन्स मध्ये काय म्हटलेलं आहे ते बघूयात. इन इन्कम्स द कन्सेप्ट ऑफ टोटल ऍव्हरेज अँड मार्जिनल आर क्लोजली रिलेटेड अँड हॅव an important role in decision making for consumers and producers. For example, in consumption, the total utility will rise with consumption of additional units of the commodities. म्हणजे त्यांनी काय म्हटलं की टोटल युटिलिटी जे आहे ते तुम्ही काय केलेत, वाढवलीत. कशासोबत तर त्यांची कमोडिटी ऍडिशनल कमोडिटीज वाढवून तुम्ही काय केलं, टोटल युटिलिटी वाढवलीत. द इन्क्रीज इन टोटल युटिलिटी नॉट कॉन्स्टंट. पण जी तुमची टोटल युटिलिटी जी वाढली ती कॉन्स्टंट नाही बट फॉल्स स्टेडीली. पण ती काय होते, कमी होत चालली. मग ती कमी कशामुळे होते, टोटल युटिलिटी जी आहे ती तुमची कमी कशामुळे होत चालली स्टेडीली. तर टोटल युटिलिटी रायजेस अ फॉलिंग रेट व्हेन टोटल युटिलिटी रिचेस मॅक्झिमम मार्जिनल युटिलिटी बिकम 0. म्हणजे इथे काय म्हटलं त्यांनी, ज्यावेळेला टोटल युटिलिटी तुमची कमी होते त्यावेळेस काय होते, मार्जिनल युटिलिटी टोटल युटिलिटी ज्यावेळेला वाढत जाते त्यावेळेस मार्जिनल युटिलिटी कमी होत जाते. ओके, आणि ज्यावेळेला सपोज टोटल युटिलिटी कमी झाली तर मार्जिनल युटिलिटी वाढत जाणार. सो याच्यात काय आहे की वाईस वर्सा रिलेशनशिप आहे टोटल युटिलिटी आणि मार्जिनल युटिलिटी मध्ये. Then when consumption is expanded beyond the point of satiety, the total utility starts falling because marginal utility turns negative. काय म्हटलंय त्यांनी, the total utility starts falling because marginal utility turns negative. Marginal utility निगेटिव्ह होत गेली की टोटल युटिलिटी काय होते, फॉलो जाते. दिस इज एक्सप्लेन विथ द हेल्प ऑफ, आता इथे दिलेला आहे बघा त्यांनी एक चार्ट. नंबर ऑफ युनिट्स दिलेला आहे. नंबर 1 टोटल युटिलिटी 10, मार्जिनल युटिलिटी 10, युटिलिटी तुम्हाला किती मिळाली 10. सेकंड युनिट मध्ये बघा काय म्हटलंय, टोटल युटिलिटी आहे 18, मार्जिनल युटिलिटी 8. म्हणजे मार्जिनल युटिलिटी कमी झाली तुमची, टोटल युटिलिटी वाढली, पण ऍव्हरेज युटिलिटी जी होती तुमची ऍव्हरेज युटिलिटी झाली कमी, 9 झाली. सेम थर्ड मध्ये टोटल युटिलिटी तुमची झाली 24, मार्जिनल युटिलिटी झाली 6, मग तुमची ऍव्हरेज युटिलिटी पुन्हा कमी झाली. सो एक लक्षात आलं, टोटल युटिलिटी वाढली आणि मार्जिनल युटिलिटी कमी झाली की ऍव्हरेज युटिलिटी काय होते, ऑटोमॅटिकली कमी होते. आलं लक्षात. सो मार्जिनल युटिलिटी निगेटिव्ह होत चालली तिथे त्याचा इफेक्ट कुठे होते, ऍव्हरेज युटिलिटी वरती होत जातो. The relationship between the marginal cost, average cost and total cost can be examined now. When marginal cost is less than average cost falls, and when marginal cost is greater than average cost rises. The marginal average relationship is a matter of mathematical truism and can be easily understood by a simple example. So आधी आपण एक्झाम्पल बघूयात मग आपल्याला लक्षात येईल. सो हे त्याने एक एक्झाम्पल दिलेलं आहे बघा, क्रिकेटचं एक्झाम्पल दिलेलं आहे. सपोज दॅट अ क्रिकेट प्लेयर्स बॅटिंग ऍव्हरेज इज 50. एका क्रिकेट प्लेअरचा बॅटिंग ऍव्हरेज किती आहे, 50. इफ इन हिज नेक्स्ट इनिंग हिज स्कोर्स लेस दॅन 50 सेज 45, म्हणजे पुढच्या मॅचला त्याने काय केलं की 50 पेक्षा कमी स्कोर केला, म्हणजे त्याचा 45 स्कोर केला त्याने. देन हिज ऍव्हरेज स्कोर विल फॉल्स बिकॉज हिज मार्जिनल स्कोर इज लेस दॅन हिज ऍव्हरेज स्कोर. आता ऍव्हरेज स्कोर तुम्ही कसं काय कॅल्क्युलेट करतो आपण,
आता त्याने पहिल्या मॅचला 50 मारली, 50 स्कोर केला, सेकंड मॅचला 45 स्कोर केला, मग त्याचा ऍव्हरेज स्कोर किती होईल? त्या ऍव्हरेज स्कोर आय थिंक त्याचा 47.5 च्या आसपास जाईल. सो म्हणजे काय झालं की पहिल्या मॅचला जास्त स्कोर करून सुद्धा ज्या वेळेला त्याचा टोटल स्कोर होता तो ज्या वेळेला कमी झाला त्यावेळेस त्याचा इफेक्ट कुठे पडला? त्याच्या ऍव्हरेजवरती पडला. म्हणजे पहिल्या मॅचला जरी 50 रन्स केले असतील पण सेकंड मॅचला कमी केल्यामुळे त्याचा इफेक्ट कुठे पडला? त्याच्या ऍव्हरेजवरती पडला. सो margin additional score less than the average score. It instead of 45 he scores more than 50 says 55. आता त्याने काय केलं की पहिल्या मॅचला 50 मारला पण सेकंड मॅचला 55 स्कोर केला. आता त्याचा ऍव्हरेज स्कोर वाढेल की कमी होईल? आता ऍव्हरेजचा वाढेल. मग ऍव्हरेज किती वाढेल त्याचा? तर त्याचा ऍव्हरेज जाईल आय थिंक 52.5 च्या आसपास. सो in his next inning then his average score will increase because now the marginal score is greater than his previous average score. मग मार्जिनल स्कोर म्हणजे काय की त्याचा आजचा स्कोर आणि ह्याचा. सो मार्जिन आता सपोज आजचा जो काही रेट आहे जसं की तुमच्या रिझल्ट बद्दल घेऊन जाऊयात. तुमचा मागचा रिझल्ट होता तुम्हाला 70% होतोय. ओके, आता तुमचा टीवायचा असाच रिझल्ट लागतो, लक्षात ठेवा. तुम्हाला फर्स्ट इयरला 70% आहेत, सेकंड इयरला तुम्हाला 60% आले आणि थर्ड इयरला तुम्हाला 50% आले. ओके, सो तुमचा ऍव्हरेज जेव्हा पर्सेंटेज काढले जाईल तेव्हा ते किती असतील? सो तुमचं त्यावेळेचं ज्यावेळेला टीवायला तुम्ही आहात तर तुमचा मार्जिनल ऍव्हरेज किती झाला? तर टीवायचा रिझल्ट म्हणजे काय 50%. पण त्या 50% मध्ये तुमचा टोटल ऍव्हरेज, तुमचा टोटल किती होतं हे पर्सेंटेज ते कॅल्क्युलेट केले जातात. म्हणजे काय 70 प्लस 60 किती झाले? 130 प्लस 50 180 डिवायडेड बाय 3. सो तुमचा ऍव्हरेज झाला 60. आलं लक्षात? सो याचा अर्थ काय की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की तुमचा मार्जिनल जो काही स्कोर आहे किंवा मार्जिनल जो तुमचा ऍव्हरेज आहे तो तुमच्या टोटल ऍव्हरेज वरती काय करतो? इफेक्ट करत असतो. अगेन विथ मार्जिनल स्कोर इज ग्रेटर दॅन previous average scores. Again with the present average runs of 50, if he scores 50 also in next inning. आता त्याने पहिल्या मॅचला 50 केला, सेकंड मॅचला 50 केला, तर ऍव्हरेज त्याचा 50 राहणार. सो तो सेम राहील. Then his average score will be remains the same because now the marginal score is just equal to the average score. सो त्याचा मार्जिनल स्कोर काय की त्याच्या मागच्या ऍव्हरेज स्कोरशी रिलेटेड तेवढाच आहे म्हणून तो सेम राहणार. Likewise, suppose the producer is producing certain number of units of a product and his average cost is 20. एका प्रोड्युसरने एखादा प्रोडक्ट प्रोड्यूस केला आणि त्याची ऍव्हरेज कॉस्ट किती होती? 20 रुपीज. नाउ ही प्रोड्युसेस 1 युनिट मोर अँड हिज ऍव्हरेज कॉस्ट फॉल्स. पण त्याने जर 1 युनिट जास्त वाढवला, ओके, म्हणजे सपोज 10 युनिटची कॉस्ट त्याने ठेवली 20 रुपये, म्हणजे त्याच्या प्रत्येक युनिटची हे किती झाली? एका युनिटची कॉस्ट किती झाली? इच युनिटची 2 रुपीज. ओके, पण त्याने त्याच्यामध्ये ह्या 10 युनिट्स मध्ये 1 युनिट वाढवला म्हणजे 11 युनिट केला आणि कॉस्ट तेवढीच ठेवली, तर त्याच्या ऍव्हरेज कॉस्ट किती राहील? मग 2 रुपीज नाही राहणार, ती कमी येईल, 1 पेक्षा 1 पॉइंट समथिंग येईल. फॉल्स. इट मीन्स दॅट द ऍडिशनल युनिट मस्ट हॅव कॉस्ट इज लेस दॅन ₹20. काय झालं की ज्याला ऍडिशनल युनिट, एक मिनिट, ज्यावेळेला तो ऍडिशनल, मग याचा अर्थ काय होतो की ज्या वेळेला तो पुढचे आणखी 20 युनिट्स ज्यावेळेला आणखी ज्यावेळेला युनिट्स तो परचेस करेल तेव्हा त्याची कॉस्ट त्याची 20 किंवा त्याच्यापेक्षा कमी असावी, तर त्याचा ऍव्हरेज कॉस्ट वरती इफेक्ट होणार नाही. इफ द प्रोड्युसर ऍडिशनल युनिट्स रायझेस द ऍव्हरेज कॉस्ट देन द मार्जिनल युनिट मस्ट हॅव कॉस्ट हिम मोर दॅन ₹20. म्हणजे ज्या वेळेला तो ऍडिशनल युनिट त्याच्यामध्ये ऍड करेल तेव्हा त्याची कॉस्ट ही 20 पेक्षा जास्त झाली पाहिजे, त्यावेळेस तो त्याच्या ऍव्हरेज मध्ये बसेल. अँड फायनली आता इथे त्याने काय नंबर ऑफ युनिट्स, मार्जिनल युनिट्स, टोटल युनिट्स अँड ऍव्हरेज युनिट्स. आता हे बघा मार्जिनल युनिट आहे, मार्जिनल युनिट काय चाललंय की कमी होत चाललेत आणि टोटल युनिट वाढत चाललेत. हे मगाशी आपण चार्ट मध्ये बघितलं बघा, टोटल युनिट काय झाले? वाढत चाललेत, त्याच्यानंतर मार्जिनल युनिट कमी होत चाललेत आणि त्याचा इफेक्ट कुठे होतोय? त्याचा ऍव्हरेज युनिटवर होतोय. बघा ऍव्हरेज युनिट सुद्धा त्याचा घसरत चाललाय. सो हे त्याची याच्यातून एक्सप्लेन आहे. In finally, if a result of production of additional units, the average cost remains the same, then marginal unit must have cost him exactly ₹20. That is, marginal cost and average cost would be equal in this case. काय म्हटलंय
की जर त्याने आधीच्या युनिटवरती सुद्धा 20 रुपीज खर्च केलेत आणि पुढच्या युनिटवरती 20 युनिट खर्च केले तर त्याचा ऍव्हरेज कॉस्ट जी आहे ती इक्वल राहील. द रिलेशनशिप बिटवीन ऍव्हरेज अँड मार्जिनल कॉस्ट अँड इझिली रिमेंबर विथ द हेल्प ऑफ फिगर. आता त्यांनी इथे ह्या चार्ट मधून एक्सप्लेन केलंय बघा. ऍव्हरेज कॉस्ट, marginal cost and marginal cost. In illustrated this figure that when marginal cost is above average cost, marginal cost ही above cost पेक्षा जास्त असेल तर त्याचा इफेक्ट काय होणार आहे, ऍव्हरेज कॉस्ट सुद्धा वाढणार आहे. द ऍव्हरेज कॉस्ट रायझेस. दॅट इन द मार्जिनल कॉस्ट, ही आहे मार्जिनल कॉस्ट, मार्जिनल कॉस्ट इज इक्वल टू ऍव्हरेज कॉस्ट, देन ऍव्हरेज कॉस्ट इज सेम. ते काय त्याच्या मार्जिनल pulls and average cost upward. On the other hand, if the marginal cost is below the average cost falls. म्हणजे हे दिले, जो मार्जिनल कॉस्ट ही ऍव्हरेज कॉस्ट पेक्षा कमी असेल तर ऍव्हरेज कॉस्ट सुद्धा काय होतं, फॉल्स होतं. वेन मार्जिनल कॉस्ट स्टँड्स इक्वल टू द ऍव्हरेज कॉस्ट, marginal cost stands equal to the average cost, then average cost remains the same. My average cost का होते सेम राहते. The marginal cost pulls the average cost horizontally. So हा इफेक्ट होतो. मार्जिनल कॉस्ट वाढली, ऍव्हरेज कॉस्ट वाढेल. मार्जिनल कॉस्ट सेम राहिली, ऍव्हरेज कॉस्ट सेम राहते. मार्जिनल कॉस्ट कमी झाली, ऍव्हरेज कॉस्ट तुमची काय होणार, घसरणार आहे. थोडक्यात तुमचं मी तुम्हाला मार्जिनल कॉस्ट म्हणजे काय, की सध्याची प्राइस काय चालू आहे, करंट व्हॅल्यू. सो तुम्ही प्रिव्हियस व्हॅल्यू जर तुमची प्रिव्हियस ऍव्हरेज तुमचा आतापर्यंत तुमचा 12th तुम्हाला काय आहे की 70% मार्क्स आहेत आणि आता आल्याच्यानंतर ग्रॅज्युएशनला तुमचे पर्सेंटेज कमी आले, तर तुमचा ओव्हरऑल ऍव्हरेज म्हणजे ग्रॅज्युएशन 10वी पासून किंवा फर्स्ट पासून ते इव्हन ग्रॅज्युएशन मध्ये टोटल ऍव्हरेज काढला की तुम्ही तुमचा जो कर्व आहे किंवा ग्रोथ रेट आहे तो काय, तो अप होत चाललाय की डाऊन होत चाललाय. आणि त्याचा तुम्ही जर ऍव्हरेज काढला तर तुमच्या लक्षात येईल की तुमचा ऍव्हरेज जो आहे तो कमी झाला, कारण तुम्ही 12th जास्त घेतले होते आणि ग्रॅज्युएशनला तुमचे पर्सेंटेज कमी आला, तुमचा ऍव्हरेज काय झाला, कमी झाला. तेच ग्रॅज्युएशनला पण तुम्ही 12th पेक्षा जास्त घेतले ते ऑब्व्हियसली ऍव्हरेज तुमचं वरती गेला असता, तुमचा जो स्लोप आहे तो अपवर्ड झाला असता. देन where short run average cost curve and marginal cost curve MC are drawn. आता यांनी काय केलंय, ऍव्हरेज कॉस्ट आणि मार्जिनल कॉस्ट हे ड्रॉ केलेले आहेत. as long as short run marginal cost curve MC lies below short run average cost curve, the average cost curve AC is falling. ऍव्हरेज कॉस्ट कर्व एसी इज फॉलिंग. आता हा बघा किती पूर्णपणे घसरला होता इथे, मार्जिनल कॉस्ट एकदम खाली आला आणि तसा मग हळूहळू पुन्हा वरती गेला. सो सेम काय झालं की त्यावेळेस ऍव्हरेज कॉस्ट काय होतं, ऍव्हरेज कॉस्ट सुद्धा खाली आला, जसा वरती जायला लागला तसा ऍव्हरेज कॉस्ट मध्ये इफेक्ट होत गेला. पण हा पुढे जाऊन ऍव्हरेज कॉस्ट वरती गेलाय, पण तोपर्यंत काय झालं होतं की ज्या पॉइंटला एल म्हटलेलं एल पॉइंटला बघा तो पूर्णपणे खाली आला होता. म्हणजे जरी नंतर मार्जिनल कॉस्ट, कारण तो येताना खूप खाली येताना फॉल्स होताना बघा तुम्ही एका जागेवरती पटकन फॉल झालाय, फक्त तो वाढताना काय झालं की हळूहळू वाढत गेलाय पुढे. पण त्याचा इफेक्ट कुठे झाला, ऍव्हरेज कॉस्ट होती, कारण ऍव्हरेज कॉस्ट खाली येऊन स्टॉप झाला इथे. जिथे त्याला मार्जिनल कॉस्ट ऍव्हरेज कॉस्ट एकत्र मिळाले, ऍव्हरेज जो आहे तो इथे कमी झाला. तो जर तो स्लोप जो आहे, हा जो स्लोप आहे हा हळूहळू आला असता खाली तर कदाचित ऍव्हरेज कॉस्ट जो आहे तो वाढला असता. सो आलं लक्षात. देन एसी कर्व इज द मिनिमम. हे आता सगळे पुढे त्यांनी तेच एक्सप्लेन केलेलं आहे. देन आपण नेक्स्ट बघूयात यूज ऑफ मार्जिनल अनालिसिस इन डिसिजन मेकिंग. यूज ऑफ मार्जिनल अनालिसिस इन डिसिजन मेकिंग. Margin analysis plays a crucial role in managerial economics. The study and application of economics concept to managerial decision. The idea is to predict and measure the impact of per unit change on an organizational goals, ultimately identifying of optimal resources allocation given the constraint of the business. काय म्हटलं त्याने की जे मार्जिनल कॉस्ट जी आहे किंवा मार्जिनल रिलेशन जे आहे अनालायसिस, की याचा इम्पॅक्ट तुमच्या मॅनेजर डिसिजन वरती पडत असतो. मग तो कशा पद्धतीने पडतो आणि कुठे त्याला चेंजेस करावे लागतात हे त्यांनी पुढे दिलेलं आहे, ते आपण ते बघूयात. द व्हॅल्यू ऑफ मार्जिनल अनालायसिस. मोस्ट ऑफ द मायक्रो इकॉनॉमिक्स थेअरी ऑफ मार्जिनल वॉज डेव्हलप्ड बाय कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटी प्रोफेसर
आणि इकॉनॉमिस्ट अल्फ्रेड मार्शल जे आहेत त्यांनी त्याची एक थेअरी बनवलेली आहे मार्जिनलिझमची. त्यात काय म्हटलं त्यांनी, he stated that production is only beneficial for firm. प्रोडक्शन हे एखाद्या फर्मला बेनिफिशियल कधी ठरतं, वेन मार्जिनल रेव्हेन्यू एक्सेड्स मार्जिनल कॉस्ट, की मार्जिनल रेव्हेन्यू हे मार्जिनल कॉस्ट पेक्षा जास्त असतं. त्यावेळेस त्यांना काय बोलतात की हे जे मार्जिनल प्रोडक्शन सॉरी हे त्यांना बेनिफिशियल ठरतं कधी, ज्याला रेव्हेन्यू कॉस्ट पेक्षा जास्त असतं. अँड इट इज मोस्ट बेनिफिशियल व्हेन द डिफरन्स इज लार्जेस्ट, आणि ज्यावेळेला ह्याच्यातला डिफरन्स मोठा असेल ते जास्त बेनिफिशियल ठरतं. फॉर इन्स्टन्स, अ टॉय मॅन्युफॅक्चर शुड ओनली प्रोड्यूस टॉयज. आता त्यांनी एक एक्झाम्पल दिले की टॉय मॅन्युफॅक्चर म्हणजे एखादा खेळणी बनवणाऱ्या याने मॅन्युफॅक्चरने काय केलंय, प्रोड्यूस टॉयज अंटिल मॅनेजर एक्सपेन्सेस इज इक्वल टू मॅनेजर बेनिफिट्स, की जोपर्यंत मॅनेजर बेनिफिट्स हे मॅनेजर एक्सपेन्सेसची मॅच होत नाहीयेत तोपर्यंत त्यांनी काय केलं, तेवढेच त्यांनी टॉय प्रोड्यूस केले. द मार्जिन बेनिफिट्स बाय ब्रेकिंग डाऊन डिसिजन्स, म्हणजे कसं आहे की याचा एक्झाम्पल काय, की मी 10 खेळणी बनवलेत, ओके, पण त्या 10 खेळणी जोपर्यंत मार्केटमध्ये विकले जात नाहीत तोपर्यंत मी पुढचे बनवणार नाही. मग 10 माझी विकली गेली, प्रोड्यूस हे झाली, खेळणी विकले गेले की मी पुढची 10 बनवणार. त्याच खर्चातून, म्हणजे जेवढा बेनिफिट मिळालाय तेवढाच मी एक्सपेन्स करणार. आलं लक्षात, की बेनिफिटच्या दृष्टीने. आता सपोज मी आता ह्याच्या आधी 10 बनवली, ओके, 10 बनवले, तर 10 मधून मला प्रॉफिट मिळालं 20 रुपये. मग पुढच्या वर्षी बनवताना 10 प्लस बेनिफिट जो मिळालाय तेवढा बनवला. सो नेक्स्ट टाइम मला अजून बेनिफिट मिळाला 60 रुपये. सो तो बेनिफिट मी द्याल. सो जेवढा बेनिफिट तेवढा एक्सपेन्सेस. बाय ब्रेकिंग डाऊन डिसिजन इंटू मेजरेबल स्मॉलर पीसेस. मग ब्रेकिंग डाऊन डिसिजन इंटू मेजरेबल, आता त्यांनी काय केलं की त्याचा जो डिसिजन होता किंवा हे, तो त्यांनी काय केलं की असं ठरवलं की हे मोठी मोठी खेळणी विकण्यापेक्षा छोट्या छोट्या पीस मध्ये खेळणी विकली तर प्रत्येक पीस मागे त्याला प्रॉफिट काढता येईल. एखादं मोठं खेळणं विकलं तर त्याला एकाच पीस मागे, सो छोट्या छोट्या पीस मधून त्याला जास्त प्रॉफिट काढता येईल. मग ब्रेकिंग डाऊन डिसिजन इंटू मेजरेबल स्मॉलर पीस, द मॅनेजर कॅन ऑप्टिमाइज प्रॉफिट. त्याने प्रॉफिट मिळवायला सुरुवात केली. म्हणजे हे कशावरती डिपेंड होतं की त्याच्या मार्जिनल कॉस्ट होती, की त्याचा प्रोडक्ट सध्या स्थितीला काय सिच्युएशन चालू आहे त्याच्यावर ठरवायचं की पुढे त्याला किती कॉस्ट करायचे. सो त्याच्यामुळे म्हटलं की मार्जिनल अनालाइज जे आहे ते डिसिजन मेकिंग वरती इफेक्ट करत असतो. देन मार्जिनल ऍप्लिकेशन इन प्रॅक्टिकल फिनान्शियल अनालिसिस. आता मार्जिन ऍप्लिकेशन इन प्रॅक्टिकल फिनान्शियल अनालिसिस याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की सपोज अ कंपनी इज एबल टू मेजर द ऍडिशनल बेनिफिट्स अँड कॉस्ट ऑफ एक्स्ट्रा इकॉनॉमिकल ऍक्टिव्हिटीज. जर कंपनी त्यांच्या ऍडिशनल बेनिफिट्स आणि कॉस्ट मोजण्यात सक्सेसफुल झाली किंवा त्यांना जमलं इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटीज काय आहेत ते जर त्यांनी मेजर करायला सुरुवात केली, तर थेअरी ऑफ मार्जिन अनालिसिस स्टेट्स, तर मार्जिन अनालिसिसची थेअरी असं सांगते, व्हेनेवर मार्जिनल बेनिफिट्स एक्सिड्स मार्जिनल कॉस्ट, की मार्जिनल बेनिफिट जे आहे ते मार्जिनल कॉस्ट पेक्षा जर जास्त असतील तर काय इफेक्ट होईल त्याचा, तुमच्या कॉस्ट पेक्षा बेनिफिट्स तुम्हाला जास्त आहेत तर त्याचा कॉस्ट त्याचा इफेक्ट का होईल, तर तुम्ही तुमचे जे रिसोर्सेस आहेत ते वाढवू शकताय, बरोबर आहे, कारण तुमचा बेनिफिट जास्त आहे. माझ्या मॅनेजर शुड इन्क्रीज ऍक्टिव्हिटी, किंवा तुमच्या ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत कंपनीमधल्या तर तुम्ही वाढवू शकताय, रीच द हायएस्ट नेट बेनिफिट, आणि त्याचा फायदा तुम्हाला काय होईल की जास्तीत जास्त बेनिफिट मिळवायला फायदा होईल. पण ते जर सपोज चेंज केलं म्हणजेच काय, तर मार्जिनल बेनिफिट इज लेस दॅन मार्जिनल कॉस्ट. काय म्हटलंय की बेनिफिट हे तुमच्या मार्जिनल कॉस्ट पेक्षा कमी असतील तर अशा वेळेस तुम्हाला मग काय इम्पॅक्ट होणार आहे तुमच्या बिझनेसवरती, तर अशा वेळेस तुम्हाला ह्या ज्या एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज आहेत त्या तुमच्या ऍक्टिव्हिटीज काय कराव्या लागणार, कमी कराव्या लागणार किंवा बंद कराव्या लागणार आहेत, की जेणेकरून त्याचा तुमचा बेनिफिट जास्त व्हावा आणि कॉस्ट कमी जावी. माझे ऍक्टिव्हिटीज शुड बी डिक्रीज. ओके, सम कॉस्ट फिक्स कॉस्ट अँड ऍव्हरेज कॉस्ट डू इफेक्ट मार्जिन अनालिसिस, दे आर रिलेव्हंट द फ्युचर ऑप्टिमल डिसिजन मेकिंग. आणि मग ह्याचा इफेक्ट तुमच्या फ्युचर डिसिजन मेकिंग वरती इफेक्ट होतो. माझे अनालिसिस कॅन ओनली ऍड्रेस व्हॉट हॅपन इफ द फर्म हायर्स. मग हे कधी पॉसिबल होईल, जर कंपनीने एखादा माणूस ठेवला, ऍडिशनल एम्प्लॉई, प्रोड्यूस वन ऍडिशनल प्रोडक्ट, त्याच्यानंतर एक ऍडिशनल प्रोडक्ट त्यांनी काय केलं बनवायला सुरू केलं, डिवोट्स ऍडिशनल स्पेस टू रिसर्च अँड सो फोर्थ, आणि रिसर्च साठी किंवा आणखी ऍडिशनल स्पेस त्यांनी क्रिएट केला कंपनीमध्ये, आणि
रिसर्च स्पेस क्रिएट केला तर ह्याचा त्यांना फायदा होईल. म्हणजे ह्या ऍक्टिव्हिटी त्यांनी जर वाढवल्या तर त्याचा इफेक्ट त्यांच्या मार्जिनल बेनिफिट्स वरती नक्की होईल. सो हेच त्याने मार्जिन ऍप्लिकेशन आणि प्रॅक्टिकल फिनान्शियल, म्हणजे जे आपण मार्जिन ऍप्लिकेशन म्हटलं ते ज्याला फिनान्शियल अनालिसिस मध्ये इनपुट केलं जातं तेव्हा हा रिझल्ट त्यांना मिळतो. देन कन्सेप्ट ऑफ डिमांड, नेक्स्ट वन काय, कन्सेप्ट ऑफ, आता कन्सेप्ट ऑफ डिमांड मध्ये काय म्हटलंय, इन इकॉनॉमिक्स demand for commodity does not simply means desires or need or want an additional to this. The consumer must be willing and able to pay the price. For example, a person may indicate his desire to have chocolates. Another person may be needed shoes. Yet another person wants to go to the SL world. But unless and until they possess the required amount of money and also the willingness to spend it, they will not be able to generate demand for all these things. In that case, desire will just remains a desire. The need to will not be fulfilled and the want will not take the shapes of demand. It is only when the desire for anything is backed by ability and willingness to pay for that thing that is flows out in the form of effective demand. That is, the person who desired to have chocolates will able to be generate demand for it if also has the required amount of money to pay for it along with the willingness to pay. He must therefore have adequate purchasing power and the readiness to part with money in exchanging for the goods that the desire to have. म्हणजे काय त्यांनी म्हटलंय की डिमांड म्हणजे फक्त एखाद्या गोष्टीची गरज असणे नव्हे, तर डिमांड कशाला म्हटलं जातं. सपोज एखाद्या व्यक्तीला चॉकलेट हवी आहे, त्यांनी एक्झाम्पल त्यांचंच घेऊयात, एखाद्या व्यक्तीला चॉकलेट हवं आहे, त्याला चॉकलेटची गरज आहे. एखाद्या व्यक्तीला शूज हवेत, तर एखाद्या व्यक्तीला एसएल वर्ल्डला फिरायला जायचं आहे. ओके, पण ते जाण्यासाठी त्याच्याकडे तेवढी अमाऊंट आहे का, पैसे आहेत का, की तो त्या शूज वरती एक्सपेन्स करू शकेल, किंवा त्याला चॉकलेट घ्यायचं तर चॉकलेटला तो तेवढे पैसे देऊ शकतो, किंवा एसएल वर्ल्डला जायचं तर एसएल वर्ल्डला तेवढे पैसे तो देऊ शकतो. आणि जर तेवढे अमाऊंट त्याच्याकडे नसेल तर त्याची जी डिमांड आहे ती फुलफिल ठरत नाही. ओके, म्हणजेच काय की सो थोडक्यात काय की त्याच्याकडे जर ते तेवढे पैसे पेड करण्याची जर विलिंगनेस नसेल, ॲबिलिटी नसेल, तर ती त्याची डिमांड ठरली जात नाही. मग ते त्याच्या फक्त डिझायर राहतो. सो डिमांड कशाला म्हटलं जातं की ज्या वेळेला त्याला एखाद्या एखाद्या व्यक्तीला एखाद्या वस्तूची गरज आहे आणि त्याच्याकडे तेवढे अमाऊंट पे करण्याची ॲबिलिटी आहे, किंवा तो हा तेवढे अमाऊंट तो पे करू शकतो, ही ज्यावेळेला सगळे कंडिशन ज्यावेळेला मॅच होते आणि तो त्यावेळेस त्याला म्हटलं जातं की त्याची डिमांड आहे. आलं लक्षात. फक्त गरज असणं म्हणजे डिमांड नव्हे, तर ती गरज पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे तेवढी ॲबिलिटी असणे तेवढंच गरजेचं आहे, तेव्हाच त्याला फुलफिल, त्याला डिमांड म्हटलं जाईल. द डिमांड इज इकॉनॉमिक्स शुड हॅव द फॉलोइंग कॅरेक्टरिस्टिक्स. आता डिमांडचे काही कॅरेक्टरिस्टिक्स त्याने दिलेले आहेत. डिझायर टू हॅव अ पर्टिक्युलर कमोडिटी, की तुमच्याकडे तेवढी कमोडिटी असणं हे एक त्याचं कॅरेक्टरिस्टिक्स आहे. डिझायर टू हॅव अ पर्टिक्युलर कमोडिटी, की तेवढी कमोडिटी तुमच्याकडे हवी आहे. देन ॲबिलिटी टू परचेस दॅट कमोडिटी. ऑब्विसली the ability to buy or purchasing power will depend on two factors. सो तुम्हाला ते आता मी म्हटल्याप्रमाणे की ती खर्च करण्यासाठी तुमच्याकडे तेवढी अमाऊंट आहे का, किंवा तर आता इथे ते काय म्हटलंय, और पर्चेसिंग पॉवर विल डिपेंड ऑन टू फॅक्टर्स. आता दोन फॅक्टरवरती पर्चेसिंग पॉवर डिपेंड असते. एक आहे द डिस्पोजेबल मनी इन्कम ऑफ द कन्झ्युमर अँड द प्राइस ऑफ कमोडिटी. काय म्हटलंय, डिस्पोजेबल मनी इन्कम ऑफ द कन्झ्युमर अँड द प्राइस ऑफ कमोडिटी. म्हणजे काय, त्याच्याकडे तेवढा इन्कम आहे का जेवढा तो त्याच्यावरती खर्च करू शकतो, आणि दुसरं द प्राइस ऑफ द कमोडिटी, आणि त्या कमोडिटीची प्राइस किती आहे, ह्या दोन गोष्टी त्याच्यावरती इफेक्ट करतात. म्हणजे सपोज मला आता चॉकलेट खरेदी करायचं, तर आधी म्हणजे चॉकलेट खरेदी करण्यासाठी माझं इन्कम तेवढं आहे का, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, इन्कम आहे माझं, पण त्या चॉकलेटची प्राइस आहे ती मला परवडणारी आहे का. आलं लक्षात. या दोन गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या ॲबिलिटी ऑफ परचेस वरती इफेक्ट करतात. देन willingness to spend the disposable money income.
That is, apart from possession of money, one should be willing to part with it for purchasing the commodity at a given price. Thus, miser's desires, however rich he may be, will not emerge as effective demand if he is not willing to part with his money. विलिंगनेस टू स्पेंड इन द डिस्पोजेबल म्हणजे काय, की याच्यामध्ये माझ्याकडे पैसे आहेत, पण माझे पैसे आहेत, माझी गरज आहे, पण मला ती खरेदी करण्याची इच्छा नाहीये. मग अशा कंडिशन मध्ये ती माझी काय होते, की इफेक्टिव्ह डिमांड ठरत नाही. म्हणजे माझ्याकडे चॉकलेट घेण्यासाठी माझे पैसे आहेत, चॉकलेट मला म्हणजे थोडक्यात चॉकलेटची घरी माझ्या घरी गरजही आहे, मुलं आहेत, पण आता सध्या मला ती खरेदी करण्याची इच्छा नाहीये, म्हणजे ती माझी डिमांड ठरत नाही. डिमांडसाठी काय काय लागतं मी म्हटलं, की गरज असली पाहिजे, सोबत ती खरेदी करण्याची परचेस पॉवर असली पाहिजे, आणि तिसरी म्हणजे इच्छा सुद्धा असली पाहिजे. तर ह्या गोष्टीला एक इफेक्टिव्ह डिमांड आपण म्हणू शकतो. ओके, नेक्स्ट येतं पुढे, इकॉनॉमिक सेन्स डिमांड रिफर्स टू डिझायर फॉर अ थिंग बॅक्ड बाय ॲबिलिटी अँड विलिंगनेस टू पे फॉर इट. आता डिमांडचा त्यांनी एक फॉर्म्युला दिलाय बघा. डिमांड इज इक्वल डिझायर टू हॅव, म्हणजे तुम्हाला गरज असली पाहिजे त्याची, देन प्लस ॲबिलिटी टू पे, त्याच्यात तुम्ही ते पे करण्यासाठी तुमच्याकडे तेवढी ॲबिलिटी असली पाहिजे, आणि देन विलिंगनेस टू पे, म्हणजे तुमची इच्छा असली पाहिजे पे करण्याची. या तीन गोष्टी जेव्हा मॅच होतात तेव्हा त्याला डिमांड म्हटलं जातं. देन टाइप्स ऑफ डिमांड. नेक्स्ट येतं टाइप्स ऑफ डिमांड, इंडिव्हिज्युअल डिमांड आणि मार्केट डिमांड. हे दोन टाइप्स आहेत. सो आधी आपण बघूयात इंडिव्हिज्युअल डिमांड म्हणजे काय. So individual demand. The understand an individual demand for any commodity X, we have to ascertain how many units of X the consumer will be willing to able to purchase at each of the price of which is likely to be offered. For example, when the price of X is 10, he may demand 1 unit of X, and when the price of X is 6, he may demand 2 units of X. No doubt, an individual demand for commodity X will also depend on several factors besides the price of X: the income at his disposable, the utility of the product, its quality, the size and composition of the family, taste and preference of the consumer, several psychological and sociological consideration, occasions or otherwise, seasonal or festival requirements, etc. The impact of advertisement of the product and its publicity, his desire to have the commodity not because he really needs it but to live up with the Johnsons, that is, to want to have something just because other have to, or in opposite manager, just not to have something which is very common and other also have it. This is the nature of the individual who is a bit snobbish, who wants have something which unique and that other does not have it on the they cannot afford to have it. He may likes different himself from the others so as the disposable his स्टँडर्ड अँड लिव्हिंग ऑफ इन सोसायटी. आता इंडिव्हिज्युअल डिमांड म्हणजे काय दिलंय, की इंडिव्हिज्युअल डिमांड म्हणजे काय, सपोज एखाद्या कमोडिटीची प्राइस आहे एक्स, तर मी काय सॉरी एखाद्या एक्स कमोडिटी एक्स ची प्राइस आहे 10 रुपीज, 10 रुपीज आहे, किंवा एखादा पेन आहे, पेनची प्राइस आहे 10 रुपीज, 10 रुपीज आहे म्हणून मी एकच पेन खरेदी केला. पण त्या मला एखाद्याने ऑफर केली की तुला तुला एक पेन 6 रुपयाला देईन. जर 6 रुपयाला त्याने दिला तर मी म्हणा ठीक आहे, मग एक घेण्यापेक्षा मला 2 पेन दे. ओके, मी 2 पेन घेतले. सो थोडक्यात काय, की एक पहिली गोष्ट म्हणजे इंडिव्हिज्युअल डिमांड मध्ये की प्राइस तुमचं इम्पॅक्ट करतं. आता फक्त प्राइस इंडिव्हिज्युअल डिमांड मध्ये इम्पॅक्ट करत नाही, तर प्राइस व्यतिरिक्त कशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या इंडिव्हिज्युअल डिमांड मध्ये इम्पॅक्ट करतात. मग त्याच्यामध्ये त्या प्रोडक्टची क्वालिटी असेल, त्या प्रोडक्टची साईज असेल, त्याच्यानंतर तुमचं इन्कम इन्कम डिपेंड करतं, त्याच्यातून तुमच्या फॅमिलीला त्या एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीची किती गरज आहे ते इम्पॅक्ट करतं. त्याच्यानंतर त्या गोष्टीची त्या एखाद्या प्रोडक्टची टेस्ट कशी आहे किंवा त्याचा एक्सपिरियन्स तुम्हाला कसा आलेला आहे ते तुमच्या ह्याच्यावरती इम्पॅक्ट करतं डिमांडवरती. देन सेव्हरल सायकोलॉजिकल सोशॉलॉजिकल कन्सिडरेशन. आता सोसायटीमध्ये काहीतरी सपोज जसं की शिवजयंती आहे, शिवजयंती आहे तर शिवाजी महाराजांचे जे फ्लॅग्स आहेत, शिवाजी महाराजांचं हे त्याचा हे जास्त मिळतं का, कारण शिवजयंती सोशल इम्पॅक्ट असेल त्याच्यावरती. ऑकेजन असेल की तो कोणत्या ऑकेजनला सीझन असेल
कोणत्या सीझनला तो विकला जाईल. सपोज आता काही गोष्टी आहेत की ज्या लग्न समारंभात किंवा एखाद्या फंक्शन मध्ये, जसं की बलून्स, तर बलून्सला एखाद्या ज्यावेळेला लग्न समारंभ वगैरे असतील किंवा बर्थडे वगैरे घरी असेल, तर त्याच टाइमात त्या ऑकेजनलाच तुम्ही त्याची डिमांड करणार. सो इंडिव्हिज्युअल डिमांड आहेत की त्याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी काय करायचं की डिमांड. त्याच्या व्यतिरिक्त आणखी एक गोष्ट येते याच्यामध्ये की लाईफस्टाईल. मग लाईफस्टाईल म्हणजे काय, की माझ्याकडे ती वस्तू मला गरजेची नाहीये, पण माझ्या शेजाऱ्याकडे आहे तर मला ती घ्यायची आहे, कारण मला दाखवायचंय, मला ती गोष्ट हवीच आहे कारण तो शेजारी वापरतोय. सो या अशा ज्या गोष्टी आहेत की तुम्हाला बाकीच्यांपेक्षा काहीतरी वेगळं दिसायचंय, काहीतरी युनिक दिसायचंय, यासाठी सुद्धा तुम्ही बऱ्याच वेळा काय ते इंडिव्हिज्युअल त्या गोष्टीची डिमांड करतात. सो इंडिव्हिज्युअल डिमांड मध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. देन येतं मार्केट डिमांड. नेक्स्ट येतं मार्केट डिमांड. मग मार्केट डिमांड म्हणजे काय ते. Then market demand for commodity X is the sum total of all individual demands for the commodity. म्हणजे सगळ्या इंडिव्हिज्युअल डिमांडची टोटल म्हणजेच काय की मार्केट डिमांड. सपोज देर आर 3 buyers. सपोज किती 3 बायर्स आहेत ए बी अँड सी इन द मार्केट हु वॉन्ट द परचेस युनिट ऑफ कमोडिटी एक्स, की ज्यांना एक्स कमोडिटी विकत घ्यायची आहे. गिव्हन द प्राइस ऑफ एक्स ऍट ₹20 पर युनिट, की एक्सची प्राइस आहे 20 पर युनिट. ए ने डिमांड केलं 2 युनिट्सची डिमांड केली. ए ने काय केली 2 युनिट्सची डिमांड केली. बी ने काय केली 4 युनिट्सची डिमांड केली. आणि सी ने काय केलं की 3 युनिट्सची डिमांड केली, युनिट्स ऑफ एक्स. देन द मार्केट डिमांड एक्स इज द सम. मग एक्सची मार्केट डिमांड किती झाली, तर 2 + 4 + 3, म्हणजे एकूण एक्सची मार्केट डिमांड झाली 9 युनिट्स. आलं लक्षात. म्हणजे आता चॉकलेट मीही मागितलंय, चॉकलेट तुमच्यापैकी कुणीतरी, सपोज आनंदलाही चॉकलेट हवं आहे, मलाही चॉकलेट हवं आहे, त्याच्यानंतर तन्वीलाही चॉकलेट हवं आहे, संगमीलाही चॉकलेट हवं आहे. सो आम्हाला चौघांना चॉकलेट्स हवे आहेत, पण मला 2 चॉकलेट हवे आहेत, संगमीला 4 पाहिजेत, आनंदला 3 पाहिजेत. सो असं टोटल आपल्याकडून डिमांड गेली चॉकलेट्सची 20 चॉकलेटची. म्हणजे मार्केट डिमांड किती झाली चॉकलेट्सची 20. पहिली जी डिमांड होती ही आमची इंडिव्हिज्युअल डिमांड होती, आणि त्या इंडिव्हिज्युअल डिमांडला ज्यावेळेला एकत्र केलं गेलं तेव्हा त्याला आपण म्हटलं जातं मार्केट डिमांड. एक्स इन लार्ज मार्केट वेअर रिच अँड पुअर. आता इथे मोठ्या मार्केटमध्ये गरीब, श्रीमंत, त्याच्यानंतर ओल्ड अँड यंग, मेन अँड वुमेन, पर्सन, आता हे अशा पद्धतीचा काही भेदभाव केला, सगळ्यांना इथे एकत्रच पकडलं जातं. वॉन्ट्स टू इंडिव्हिज्युअल टू कम्पेन्सेट अनादर ऑफ कम्पेरेटिव्ह रेग्युलर ग्रेडेशन. आता याच्यामध्ये काय असतं की प्राइस कमी जास्त होण्याची शक्यता असते. मार्केट तुमची जेवढी डिमांड जास्त तेवढी तुम्हाला कमी प्राइस मध्ये. जसं की आपण बघा, कुठे तुम्ही तुमच्यापैकी आता घरचे सुद्धा एखादा पर्टिक्युलर प्रोडक्ट मार्केटमध्ये आणायला जातात. जर तुम्हाला खूप जास्त क्वांटिटीमध्ये प्रोडक्ट हवा असेल तर तुम्ही समोरच्याला बोलता की मला खूप जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे, मला प्राइस कमी करून दे. तो तुम्हाला प्राइस कमी करून देतो. पण ते जर तुम्ही कमी क्वांटिटी, किंवा एखादा म्हणतो की किती प्रोडक्ट किती पाहिजेत, तर तुम्ही युनिट किती पाहिजे, जसं तुम्ही सांगितलं की मला 10 युनिट पाहिजे, तर तो आहे त्या प्राइसला देतो. ओके. जर तुम्ही म्हटलं की मला 100 युनिट पाहिजे, तर तो लगेचच प्राइस कमी करतो. म्हणजे तुमची डिमांड वाढली की काय होतं, प्राइस कमी होते, आणि प्राइस वाढली की तुमची डिमांड कमी होते. आलं लक्षात की हे मार्केट डिमांड म्हणजे हे होतं. आता बाकीचे जे काही टाइप्स आहेत डिमांडचे ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूयात. आता आपण थांबूयात. कोणाला काही डाऊट्स असतील ते विचारा.